गोंयांत हवामान खात्यान फुडले 2 ते 3 दीस येलो अलर्ट जारी केला। फुडले 2 दीस वादळी वाऱ्यासयत उटंगराचो पावस पडपाची शक्यताय हवामान खात्यान उक्तायल्या। मजगतीं सोमारा सकाळी पेडणे तालुक्यांतल्या वेगवेगळ्या वाठारांनी आडवेळ्या पावसाची हजेरी। वाडटे कालोरांत लोकांच्या जिवाक मातशी थाकाय। गोंयांत फुडले 2 दीस हवामान खात्यान येल्लो अलर्ट जारी केला। फुडले 2 दीस वादळी वाऱ्यासयत उटंगराचो पावस पडपाची शक्यताय आसा। तेच प्रमाण वाऱ्याचो वेग 30 ते 40 किलोमीटर इतलो आसतलो, तेन्ना नुस्तेकारांनी खोल दर्यांत वचचें न्हय अशी शिटकावणी हवामान खात्यान दिल्या। आपण आज 12 तारखेसाठी आपण हा हवामानाचा अंदाज बोलत आहोत। 12 तारखेपासून 12, 13 आणि 14 या 3 दिवसांसाठी आपण येलो अलर्ट दिलेला आहे। हा येलो अलर्ट थंडरस्टॉर्म आणि विंड स्पीड 30 to 40 या संबंधी आहे। हा जो येलो अलर्ट आहे हा कोकण आणि गोवा या पूर्ण एरियासाठी दिलेला आहे। या दरम्यान हा जो पाऊस आणि थंडरस्टॉर्म आणि वारा या 3 गोष्टी असतात, याची शक्यता ही संध्याकाळच्या दरम्यान जास्त असते। आणि याच्यासोबत जो पावसाचं डिस्ट्रीब्युशन असेल ते आजच्यासाठी आपण काही ठिकाणी सांगतो, म्हणजे तुरळक ठिकाणी सांगतो, आणि उद्या आणि परवा हे काही ठिकाणी असं सांगतो। याचं डिस्ट्रीब्युशन खूप जास्त गोव्यावर असेल असं सध्या तरी अंदाज आपण नाही घेतो। काही ठिकाणीच पाऊस असा होईल। याला लोकलाइज्ड वेदर आपण म्हणतो। आणि त्यानंतर सुद्धा आपण तुरळक ठिकाणी पुढचे काही असं पावसाचे काळ सांगतो आणि त्याच्यामध्ये आपलं मॉनिटरिंगचं काम चालू आहे। मजगती सोमारा पेडणे म्हालातल्या वेगवेगळ्या वाठारांनी नेटाच्या पावसान हजेरी लायली। हे आडवळ्या पावसाक लागून वाडटे कालोरात लोकांच्या जिवाक मातशी थंडाय मेळ्ळी। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।